तर मी ना आज आमच्या आईच्या माहेरी आली आहे आणि आईचं माहेरचं घर एवढं सुंदर आहे ना, मस्त जुन्या काळातलं मातीचं घर. आणि आमची आज मामी म्हणजे माझी आवडती मामी माझ्या आयुष्यात, म्हणजे खरं सांगायचं तर तिची भूमिका आईसारखीच आहे. कारण की मी म्हणजे ऋषीसारखी लहान असल्यापासून इकडे गावी येते आणि ती सगळी मज्जा, म्हणजे काय पण हवं असलं का मामीकडे मागायचं. कधी ऑफिसमधली सुट्टी का मामी कडे गावाला, आणि सगळे मामीची छोटी छोटी चिल्लर पार्टी, म्हणजे हे सगळं कधी आयुष्यात न विसरणार आहे. आणि माझी मामी एवढी छान, म्हणजे स्तुती करण्या पलीकडे आहे, त्यामुळे काय जास्त स्तुती करायची गरज नाहीये. तर ही आमची मामी. आणि मामी आज आपल्याला मस्त चुलीवरची खूप एक भारी रेसिपी करून दाखवणार आहे. मामी काय करणार आहेस? घावणे. अरे वा, मामी बोलायला वारी आहे. तर मला वाटलं मामी बोलेल की नाही, पण मामी तर बोलते. मामी मस्त घावणे करून दाखवणार आहे. वाव. मामी काय म्हणते, शेंगदाणा लावून झाला का तुमचा? होय होय. ही आई एकदम लहान असल्यापासूनची चूल आहे ना ग घरातली. हो. किती वर्ष झाली मामी तुमच्या घराला? 50 वर्ष. बापरे, 50 वर्ष झाली. मामी असं काय नाही मराठी बोलू काय, मालवणी बोलस तरी चलात. ऋषी पण आता मालवणी शिकता. मामी काल ऋषी मालवणी म्हणत होतो. काय म्हणत होतो? तू शाळेत जातलच काय गो? हा एका बबले. हा. अरे वा, मस्त घावणे एक नंबर. आणि ऋषीची मावशी बघा, जिची ऋषी वाट बघत होता ना, ती मावशी बघा इकडे माझ्या लपली आहे मागे. जरा वायच पुढे येत मग तरी. ही बघा, ही ऋषीची मावशी, सोडग्या मावशी. हा, ही लक्षात ठेवा. तो पण सोडग्याच म्हणतो काय? सोडग्या. सोडग्या. सगळे ऋषीचे छोटे छोटे मामा आणि मावशी आहेत. मस्त मस्त गोड गोड. हा ठेव ठेव ठेव. उचलू नको. जाणार नाही. पाय लावून नाही ना मग. हा जाऊ दे, चुलच गालीत कोसळू. वाय जरा असं ती बरी. हे बघा, ही आमच्या ऋषीची दुर्वा मावशी. आणि हा मस्त मस्त असा मामीने आमच्या गरम गरम काढलाय घावना. हे बघा, ह्या ऋषीच्या 2-2 मावशा. एक नंबर इकडे सोडग्या मावशी आणि इकडे ही दुर्वा मावशी. हाय करा. अरे वा. आणि ही बघा, ही सानू मावशी. सानू मावशी होय बाय. ये ना ग, अशा काय. आणि ही बघा, ही सानू मावशी. लाजते सानू मावशी. मोठी झाली आता आमची सानू मावशी. सोडग्या मावशी. आणि हा सगळ्यांचा भाचा, ह्यांचा बारका बारका. सगळ्यांनी पप्पड बसा जेवायला. हे बघा, ऋषीचे सगळे छोटे छोटे मामा आणि छोट्या छोट्या मावशा. सगळ्या मावशांनी आणि मामाने हाय करा. हाय. अरे वा, हे बघा कसलं हावरं खातंय बघा, कसं हातात घेऊन. नाही रे, सोग्या मावशी नाही, तिचं नाव आहे ना स्वरा आहे. शाळेमधलं नाव संस्कृती आहे. किती छान नाव आहे तिचं. मस्त मामी इकडे गरम गरम घावणे काढते आणि हे सगळे गरम गरम घावणे ह्यांच्या पोटात जात आहेत. आमचा नंबर कधी लागणार? जागा अशी होती पहिल्यांदा उठला का इथे बसायची चुलीच्या पुढ्यात. आमची मामी आहे, ती पण इकडचीच आहे, जवळच आहे तिचं माहेर. आहा, असा घावण्यांचा आवाज मला लय आवडतो. तर हे आमच्या ऋषीचे ना छोटे छोटे मामा आणि मावशी आहेत. तर ते त्यांची नावं सांगणार आहेत आणि शाळेत कितवीला आहेत ते सुद्धा सांगणार आहेत. चालेल? हा, चला स्वरापासून आमच्या सुरुवाती. चला स्वरा, तुझं नाव सांग.
मोठ्याने जरा. संस्कृत प्रकाश केळकर. आणि कितवीला आहेस? पहिली. अरे वा. पुढे दुर्वा मिलिंद केळकर. पहिली. मोठ्याच सांग. पुढे दुर्वा मिलिंद केळकर. तिसरी. पुढे ऋषी नाव सांग. आला. हा, ह्याचं नाव काला. शी. तू सांग सांग. सानू तुझं नाव सांग. सानवी प्रकाश केळकर. कितवीला? तिसरी. अरे वा. मस्त. सगळे छान छान. आणि मोठं होऊन कोण होणार आहे स्वरा? कोण होणार आहे तेच विचारते. सांगा. हात वरती किती आहे? हा, मालवणी भाषेतच सांगा. मोठा होऊन तुका काय होऊचा? कोण बनतलं तू? म्हणजे मोठा होऊन काय कोण बनतलं? डॉक्टर. ओहो. दुर्वा मी डॉक्टर. अरे वा. मिलिटरी. अरे वा. सानू मावशी कोण होणार आहे मोठे होऊन? शेतकरी. कोण बाबू? चालतं. शेतकरी पण होऊ शकतो आपण. त्यांच्यामुळे आपल्याला असं खायला मिळतं. कोण होणार आहे सानू मावशी मोठं होऊन? बरं होतं अगं. सांग बाबू. सांग ना तू काय बनतलं असतात तू काय काय बनायचं? बनणार ऋषी? आला. तो आमचा ऋषी तर जोक मारतोय. काला. ऋषीने एक नवीन शब्द पकडलाय. 2-4 दिवस झाले तेच बोलतोय. ऋषीची सानू मावशी ऋषीला कशी मस्त मस्त भरवते रे. सगळ्यात काला. अरे सांग ना सानू मावशी मोठा होऊन काय होतलं? सगळ्यांनी सांगितलं नाही. हे 2 डॉक्टर यांचं हे असतला हॉस्पिटल बहिणींचा. तो मिलिटरी मध्ये जातलो. ते काय सांगतो ते सगळ्या पहिल्या फक्त इंजेक्शन देतो. हो. अरे बापरे. ह्यांच्या हॉस्पिटलला बघा इंजेक्शन देणार आहेत. आणि सानू मावशी कोण होणार आहे? सांग सांग मग. सानू सांगतच नाही. शेतकरी. अरे वा. सांगतो अजून तयार होत नाही कोण. हा, ते सानू मोठं झाल्यावर आपल्याला समजेल थोड्या दिवसांनी कोण होणार आहे ते. औषध ना. चला तर मी आता मस्तपैकी हा गरम गरम घावना खाणार आहे. मला घावण्याचा असा फोल्ड केलेला अजिबात आवडत नाही. हे मामीला माहिती आहे. आणि आता गरम गरम चहा आणि मस्त मामी सोबतच्या गप्पा आणि गरम गरम घावना. मामी तर सगळ्यांना बाय कर. बाय.